शिर्डीतील सप्ताह मैदानावर श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना आयोजित श्री साईबाबा चषक 2021 साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. श्री साईबाबा वेलफेअर संघटनेनं या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. शासनानं दिलेल्या गाईडलाईन पाळत गर्दी न करता या स्पर्धा पार पडल्या असून या स्पर्धेत प्रथम पारितोषिक साई प्रसादालय या विभागानं पटकावले असून द्वितीय पारितोषिक पाणी पुरवठा विभागानं तर तिसरे पारितोषिक साई आश्रम धर्मशाळा या विभागानं पटकावलंय. या स्पर्धेत मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी साई प्रसादालय विभागाचा योगेश वाघचौरे हा ठरलाय. दोन दिवसीय या स्पर्धेत अंतिम सामना पाहण्यासाठी शिर्डी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष सचिन कोते यांनी उपस्थिती लावत विजेत्या संघांना बक्षिसे वितरण केलंय. याप्रसंगी विजेत्या संघांनी आपले मनोगत व्यक्त केलंय. साईबाबा प्रसादला एक टीम कडून खेळत होतो सर्वजण. साई प्रसादला मध्ये सर्व कर्मचारी खेळत होतो. इथं खूप छान टुर्नामेंट केलं साईबाबा संस्थांतर्फे आणि त्या टुर्नामेंट मधला प्रथम मानकरी ही आमचा साईबाबा प्रसादला टीम ठरलेली आहे. तर या ठिकाणी मी सगळे प्रत्येक 11 ते 11 15 15 खेळाडूंचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सर्व काही गोष्टी सगळ्यांच्या समजून घेऊन एकत्र खेळ केला आणि श्री साईबाबा प्रसादालयाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मारून दिलं. जय साईनाथ. आज आम्ही साईबाबा संस्थांच्या संघटने वेलफेअर संघटनेच्या वतीने आयोजित केलेले क्रिकेट सामने आज आमची टीम जिंकता हारली आणि आमच्या टीमला सेकंड प्राईज मिळालं आणि खूप चांगलं केल्यामुळं आणि खूप चांगलं ऑर्गनायझेशन होतं त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. आणि आम्हालाही खूप आनंद आहे का आम्हाला आमच्या टीमला दुसरं प्राईज मिळालं. प्रथम मी आयोजकांचा खूप खूप आभार मानतो. त्यांनी वेळोवेळी स्पर्धा घ्यायला पाहिजे त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. आणि आमचा संघ P11 म्हणजेच प्रसाद इलेवन श्री साईबाबा संस्थान विश्वस्तरीय शिर्डी प्रसाद विभाग आम्ही या स्पर्धेचे प्रथम मानकरी ठरलो. आम्ही सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुजाता विखे पाटील त्याचप्रमाणे रविदास चौधरी नंदो अवताडे या सर्वांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे प्रतापबाबा कोते पाटील HOD फायर विभाग तसेच आमचे HOD विष्णुपंत थोरात आणि आयोजक कमिटीचे अध्यक्ष अरुणभाऊ जाधव या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी नेहमी असंच आम्हाला सहकार्य करावं. आणि पुन्हा एकदा या स्पर्धेनिमित्त आम्हाला जे प्रथम पारितोषिक मिळालं त्याबद्दल आम्ही सर्वांचे खूप खूप आभार मानतो. प्रसादला 11 जिंदाबाद. मी साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या वतीने दिनांक 25-26 असं 2 दिवसांचं साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांकरता क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. 16 संघांनी सहभाग घेतलेला होता आणि अतिशय उत्तम अशी कामगिरी प्रत्येक संघाने केलेली आहे. आम्हाला इतके दिवस वाटायचं आमच्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना खेळता येतं किंवा नाही येतं, परंतु एखाद्या इतके म्हणजे इतके चांगले खेळले की त्यांचं जरा फायनलचा सामना जर आपण बघितला असता त्यावरून तुमच्या लक्षात आलं असतं. आणि ज्या सर्व मान्यवरांनी आम्हाला जे काही हे टुर्नामेंट आयोजित करण्यासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच राहता तालुक्याचे भाग्यविधाते आमदार राधाकृष्णजी विखे साहेब, खासदार सुजितदादा विखे साहेब यांचंसुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं व आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं, ज्या संघांनी खेळत असताना जे सहकार्य केलं, कुठलेही वाद केले नाही, कुठलेही वाद न होता स्पर्धा यशस्वी झाल्या हे खूप महत्त्वाचं आहे. आणि इथून पुढं आम्ही कर्मचारी संघटनेच्या वतीने प्रत्येक वर्षी कर्मचाऱ्यांसाठी क्रीडा स्पर्धा आयोजित करणार आहोत व याच्यापेक्षा चांगलं नियोजन पुढच्या वर्षी करू. कोरोनाचा जे JR आलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांचा तो आम्ही वाचलेला आहे. तसंच कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता आम्ही सर्व खेळाडूंना मास्क सॅनिटायझरची व्यवस्था केलेली होती. खेळाडूंना खेळायच्या वेळेस आम्ही बॉल जे प्रत्येक इनिंगला नवीन बॉल वापरलेला आहे. तसंच प्रेक्षकांना आम्ही वारंवार आवाहन करत होतो की तुम्ही सोशल डिस्टन्स नियम पाळा, लांब बसा, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, या सर्व गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, OS News शिर्डी.